नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच हेवा वाटावा अशी गड किल्ल्याची माहिती जाणून घेऊया। आता पाहूया प्रतापगड किल्ल्याबद्दल माहिती। प्रतापगड याची निर्मिती 1656 साली झाली। उत्तर सातारा जिल्ह्याच्या जावळी तालुक्यात महाबळेश्वरच्या पश्चिमेस 8 मैलावर प्रतापगडाचा डोंगर आहे। नीरा आणि कोयनेच्या काठावर छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सत्ता मिळवली ती सत्ता अबाधित ठेवण्यासाठी एक मजबूत किल्ला निर्माण करण्याची गरज निर्माण झाली आणि जो निर्माण केला गेला तो किल्ला म्हणजेच प्रतापगड। या किल्ल्याचा इतिहास अगदी माणसाला थक्क करतो। अफजल खानाचा वध या किल्ल्यावरच झाला। तो प्रतापगड ज्याला शौर्याचा किल्ला असेही म्हणले जाते आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या बहादुरीचा व पराक्रमाचा साक्षीदार हाच किल्ला आहे। या किल्ल्याच्या परिसरात शिव व भवानी मातेचे मंदिर आहे। हा किल्ला विमानातून पाहिला तर याचा आकार फुलपाखरासारखा दिसतो। या किल्ल्याला विशेष तटबंदी आहे असा हा किल्ला। या किल्ल्याबद्दल माहिती आवडली का? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन किल्ल्याबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील। तोपर्यंत धन्यवाद।